हॅलो एव्हरीवन, वेलकम टू ग्रामर सेंटर. मी प्रगती. स्पर्धा परीक्षांमध्ये कंपल्सरी असणारा इंग्लिश विषय आणि त्या विषयाची तयारी कशी करायची या संबंधात आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओज पोस्ट करत असतो. आपण आपल्या चॅनलवर प्रश्नोत्तरांच्या स्वरूपामध्ये सर्व ग्रामरचे नियम आणि व्होकॅब्युलरीचा सुद्धा अभ्यास करतो. परंतु अनेक विद्यार्थ्यांनी मागणी केली होती की व्होकॅब्युलरीची सिरीज चालू करा. त्यामुळे आपण आता जे प्रश्न बघणार आहोत ते व्होकॅब्युलरीवरती सुद्धा असतील. आणि आणखीन एक गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण जे काही प्रश्न उत्तरं बघू ते प्रश्न उत्तरं एकाच टॉपिकवरती असतील. म्हणजेच आपण टॉपिक वाईज ग्रामर सिरीजसुद्धा चालू करत आहोत. त्यामुळे तुम्हाला ग्रामर सेंटरच्या यूट्यूब चॅनलवरती आपण आपले जे प्रश्न बघत असतो ते MCQ स्वरूपामध्ये असतात आणि आजपासून टेक्निकली आपण व्होकॅब्युलरीला सुरुवात करत आहोत. आजच्या लेक्चरमध्ये आपण व्होकॅब्युलरीवरचे सर्व प्रश्न बघणार आहोत. फक्त 2 प्रश्न जे आहेत ते मात्र ग्रामरवरचे असतील. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी सिरीज आहे ही डेली नसणार आहे, कारण आपण टॉपिक वाईज सिरीजसुद्धा चालू करत आहोत. त्यामुळे तुम्हाला टॉपिक वाईज काही सलग प्रश्न बघायला मिळतील. त्यामुळे तुमचं काय होईल, एखादा टॉपिक जो आहे तो परफेक्ट होऊन जाईल. सर्व नियम तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळतील आणि अधनमधनं आपण व्होकॅब्युलरीसुद्धा घेणार आहोत. आता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. कालच्या लेक्चरमध्ये आपण एक होमवर्क दिलेला होता. ॲक्च्युली किन या शब्दावरून तो प्रश्न आपण बनवलेला होता. किन शब्द बनवताना मी तुम्हाला सांगितलेलं की किन्समॅन, किन्सवुमन असे सुद्धा शब्द असतात. ठीक आहे. आणि मी काय म्हटलं होतं की किन्समॅन, किन्सवुमन यांचं प्लुरल करायचं असेल तर तुम्ही काय करणार, किन्समेन, किन्सवुमेन. बरोबर. वुमनचं प्लुरल आपण वुमेन करतो, त्याच पद्धतीने फक्त किन्स हा शब्द आपण आधी लावलेला होता. काल मी तुम्हाला एक शब्द दिला होता टर्कोमॅन्स. आता काही लोकांना वाटू शकतं की मॅनचं प्लुरल मेन येतं, मग इथे मॅन्स कसं काय आलं. ॲक्च्युली टर्कोमॅन्स हा शब्द अस्तित्वात आहे. तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं तरी तुम्हाला मे बी सीच्या जागी फक्त के हे लेटर दिसेल. मात्र टर्कोमॅनचं जे प्लुरल आहे ते टर्कोमॅन्स असं असतं. टर्कोमॅन्स म्हणजे कोण असतात, टर्किश काही जमाती होत्या, त्या जमातींमधली जी लोकं होती, त्या ट्रूप्समधली जी लोकं होती त्यांना टर्कोमॅन्स म्हणायचे. या प्रश्नाचं उत्तर समजण्यासाठी तुमच्यासाठी एक हिंट होती, ती म्हणजे मी किन्समेन आणि किन्सवुमेन हा शब्द शिकवताना तिथे सांगितलेलं होतं. तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक आय बटनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आत्ता आपण बघत आहोत की स्टेट्समेन, किन्समेन, किन्सवुमन आणि टर्कोमॅन्स यामध्ये आपल्याला ऑडमॅन आउट कोणता सापडत आहे, तर तो आहे किन्सवुमन. कारण या शब्दाचं इथे प्लुरल केलेलं नाही. हा शब्द आहे सिंग्युलर आणि इतर सर्व शब्द हे प्लुरल आहेत. म्हणून आपल्या कालच्या होमवर्क क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन सी. आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. आजच्या लेक्चरमध्ये 2 प्रश्न ग्रामरवरचे असतील आणि बाकी सर्व व्होकॅब्युलरीचे असणार आहेत. त्या 2 प्रश्नांमधला ग्रामरचा हा पहिला प्रश्न 166 मध्ये विचारलेला आहे. यूज द करेक्ट फॉर्म ऑफ व्हर्ब टू फिल इन द ब्लँक. मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे, तुम्ही TCS किंवा IBPSच्या पॅटर्ननी तयारी करत असाल तर व्हर्ब्स हा टॉपिक तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. जसा टेन्स टॉपिक महत्त्वाचा आहे तसाच व्हर्ब्स टॉपिकसुद्धा महत्त्वाचा आहे. कारण यामध्ये सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंट असा एक टॉपिक असतो. तुम्हाला व्हर्ब हे कोणत्या पद्धतीने वाक्यात वापरणं गरजेचं आहे याबद्दल विचारलेलं असतं. या क्वेश्चनचा आन्सर मिळवण्यासाठी सुरुवातीला आपण सेंटेन्स वाचूयात. इथे म्हटलेलं आहे, डॅश द फंक्शन मिस्टर गेहलोत अनलिश्ड अ स्कॅथिंग अटॅक ऑन द अपोजिशन. स्कॅथिंग हा असा शब्द आहे आणि इथे विचारलेला आहे की आपल्याला एक फिल इन द ब्लँक वापरायची आहे. ॲड्रेस हा व्हर्ब आपल्याला वापरायचा आहे, फक्त त्याचं योग्य रूप आपल्याला कोणतं ते ओळखावं लागेल. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जिरंड्सबद्दल आपण ऑलरेडी आधीच्या लेक्चर्समध्ये बघितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनमध्ये दिलेली असेल. पार्ट 8 मध्ये आपण जिरंड किंवा मग प्रेझेंट पार्टिसिपल याला आपण काय म्हणत असतो, VING फॉर्म. हा जो VING फॉर्म आहे, या VING फॉर्म किंवा जिरंडबद्दल विचारण्याचे जे नियम असतात, ज्याला आपण V4 सुद्धा म्हणतो, ते आपण पार्ट 8 मध्ये व्यवस्थित डिस्कस केलेले आहेत. आपल्याला आत्तापर्यंत काय माहिती असतं, V4 म्हणजे VING आणि यालाच आपण जिरंड किंवा प्रेझेंट पार्टिसिपल म्हणतो. पण या दोन्हीही शब्दांमध्ये अगदी थोडासाच डिफरन्स आहे आणि हा डिफरन्ससुद्धा आपण त्या पार्टमध्ये कव्हर केलेला आहे. हे लेक्चर संपल्यानंतर तुम्ही तो पार्ट लगेचच बघून घ्या, म्हणजे तुमचे काही नियम कव्हर होतील. आणखीन एक हिंट आहे, आता आपण त्यावेळेस जे डिस्कस केलं ते डिस्कस न करता एक हिंट सांगते, ते म्हणजे ज्यावेळेस आपण व्हर्बला ING फॉर्म वापरून जेव्हा ते वाक्यात सुरुवातीला वापरलेलं असतं त्यावेळेस ते कदाचित नाऊन म्हणून काम करतं. ठीक आहे. पहिली गोष्ट, ज्यावेळेस आपल्याला VING फॉर्म बनवायचं आहे त्यावेळेस एखादं हेल्पिंग व्हर्ब लागतं. पण आपण जर हेल्पिंग व्हर्ब वगैरे न वापरता डायरेक्ट ते वाक्यात
नाऊन म्हणून वापरत असू तर आपण तिथे ING फॉर्म हे सुरुवातीला वापरलेलं असतं. या वाक्यात आपल्याला म्हणायचं आहे की ॲड्रेसिंग द फंक्शन, म्हणजे फंक्शनला ॲड्रेस करत असताना. ओके, त्यामुळे ही जी तुमची फ्रेज आहे ही एक नाऊन झालेली आहे. आपल्याला इथे बघायचं आहे की ॲड्रेस द फंक्शन हे इनकरेक्ट होईल. ॲड्रेस्ड द फंक्शन हे सुद्धा चुकीचं आहे. ॲक्च्युली ॲड्रेसेस आपण कधी वापरतो? थर्ड पर्सन सिंग्युलरमध्ये. त्यामुळे सगळ्यात योग्य रूप आपल्याला कोणतं वापरायचं होतं? ॲड्रेस या व्हर्बचं ऑप्शन सी मध्ये दिलेलं ॲड्रेसिंग. क्वेश्चन नंबर 166चा आन्सर आपल्याला माहिती आहे, ते म्हणजे ऑप्शन सी. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. क्वेश्चन नंबर 167 हा तुम्हाला आत्ता व्होकॅब्लरीसाठी दिलेला आहे. इथून आपण सुरुवात केलेली आहे व्होकॅब्लरीसाठी. इथे आपल्याला विचारलेलं आहे अँटोनिम काय आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ज्यावेळेस आपण व्होकॅब्लरीचा अभ्यास करणार आहोत त्यावेळी तुम्हाला क्वेश्चनमध्ये दिलेला एक शब्द, ऑप्शनमध्ये जर चारही ऑप्शन्समध्ये तुम्हाला काही शब्द दिले असतील तर ते शब्द, आणि त्याचबरोबर जिथे गरजेचं आहे तिथे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिली जाईल. म्हणजे एका प्रश्नाचा अभ्यास करताना तुमचे जवळपास 5 प्रश्न कंप्लीट होणार आहेत. त्यामुळे ही जी व्होकॅब्लरीची सिरीज आहे ही तुम्हाला डेफिनेटली हेल्पफुल ठरणार आहे. तुमची व्होकॅब्लरी वाढवायची असेल तर तुम्हाला स्वतःला काही गोष्टींमध्ये प्रॅक्टिस करावी लागेल आणि त्या प्रॅक्टिससाठी मार्गदर्शन मिळावं यासाठी तुम्हाला ही सिरीज हेल्पफुल ठरेल. फाइंड द अँटोनिम ऑफ स्कॅथिंग हा शब्द आपल्याला विचारलेला आहे. स्कॅथिंग हा शब्द ॲक्च्युली आपण मागच्या सेंटेन्समध्ये बघितलेला होता. म्हणजे काय? एखाद्यावरती कडक टीका करणे. बरोबर? आपण एखाद्याला जर खूप प्रहार करत असू किंवा एखाद्याला खूप कडक शब्दांमध्ये आपण अपमान करत असू अशा अर्थाने सुद्धा स्कॅथिंग हा शब्द वापरलेला असतो. प्रश्नात इथे मला अँटोनिम विचारलेला आहे. अशा प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची, गेसवर्क कसं करायचं याबद्दल आपण आपल्या PYQच्या सिरीजमध्ये जे काही पहिली प्रश्नपत्रिका बघितली होती फॉरेस्ट गार्डची, त्यामध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की मला विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे, त्यामुळे बाकीचे जे ऑप्शन्स असतील त्यामध्ये मला समानार्थी शब्द सापडतात. ही गोष्ट तुम्हाला अगदी परीक्षेसाठी नाहीच उपयोगी पडली तरी अभ्यास करताना मात्र या पद्धतीचा अभ्यास करा. कारण ज्यावेळेस तुम्ही PYQ ॲनालिसिस करता, ज्यावेळेस तुम्ही आधीचे प्रश्न वाचत असता त्यावेळेस तुम्हाला हे इथे समानार्थी शब्दसुद्धा सापडतात. जरी तुम्ही प्रश्नपत्रिकेमध्ये विरुद्धार्थी शब्द ओळखा असं वाचलेलं असेल तरी तुम्हाला ऑप्शन्समधून समानार्थी शब्द मिळत असतात. त्यामुळे ऑप्शन्सचा सुद्धा अभ्यास करा म्हणजे तुमची व्होकॅब्लरी कव्हर होईल. आता आपल्याला बघायचं आहे की ब्लिस्टरिंग म्हणजे काय. ब्लिस्टरिंग म्हणजे सुद्धा इथे कडक या अर्थाने किंवा जोरदार टीका केली अशा अर्थाने हा शब्द वापरलेला असतो. ब्लिस्टरिंग ॲक्च्युली बोचणारी टीका म्हणतात ना त्या अर्थाने असतं. त्यानंतर डिवेस्टिंग म्हणजे डिवेस्टिंग. आता इथं हा जो शब्द आहे यामध्ये अपमान करणे, एखाद्याला निराशाजनक बोलणे अशा अर्थाने डिवेस्टिंग हा शब्द वापरलेला असतो. निराशाजनक, एखाद्याला वाईट वाटेल, निराशा वाटेल किंवा एखाद्याला अपमान होईल अशा पद्धतीचं बोलणं म्हणजे डिवेस्टिंग. आणि नंतर एक आहे तो म्हणजे स्क्रॉचिंग. आता स्क्रॉचिंग हा शब्द जो आहे याला म्हणत असतात व्हेरी हॉट. खूपच गरम आहे आणि चटका बसू शकतो, पोळणारा आहे, भाजणारा आहे अशा अर्थाने ॲक्च्युली स्क्रॉचिंग हा शब्द असतो. आणि स्कॉर्चिंग ह्या शब्दामधूनच आपल्याला असाही अर्थ निघतो की एखाद्याला आपण अतिशय करपवूनच टाकलेला आहे. आता तुम्ही रोस्ट हा शब्द ऐकता ना, रोस्टिंग केलं. यूट्यूबर्स आता सध्या रोस्टिंगचे वगैरे व्हिडिओज टाकत असतात, एखाद्याचा अपमान करणं. त्यामुळे रोस्टिंग हा शब्द स्कॉर्चिंग या अर्थाने वापरलेला असतो. ओके, आणि त्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे कॉम्प्लिमेंटरी हा आपल्याला शब्द जरी अँटोनिम मिळत असेल तरी सुद्धा हे बाकीचे शब्द समानार्थी आहेत. अभ्यास करताना कशा पद्धतीने नेमका अभ्यास केला पाहिजे हे तुम्हाला समजावं यासाठी मी इतका वेळ घेतलेला आहे. आपल्या क्वेश्चन नंबर 167चा आन्सर काय आहे? ऑप्शन बी. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. क्वेश्चन नंबर 168 मध्ये आपल्याला एक फ्रेज दिलेली आहे आणि याचा आपल्याला अर्थ ओळखायचा आहे. सेंटेन्स काय आहे त्यावरून अर्थ गेस करता येतो का बघूयात. द गिफ्ट ऑफ द गॅब मेक्स फॉर अ सक्सेसफुल पॉलिटिशियन. आता तुम्हाला जर पॉलिटिशियन व्हायचं असेल तर तुम्हाला तुमची भाषाशैली उत्तम असावी लागेल या अर्थाने आपण हे सेंटेन्स वापरलेलं आहे. इथे म्हणतात की गिफ्ट ऑफ गॅबचा अर्थ काय. आता गिफ्ट ऑफ गॅब म्हणजे काय? जो एकदम फ्लुएंटली बोलतो किंवा मग ज्याच्याकडे स्किल्स आहेत चांगलं बोलण्यासाठी. ओके, लोकांना एंटरटेन करणं, लोकांना खेळवून ठेवणं आपल्या भाषणामध्ये हे ॲक्च्युली पॉलिटिशियन्सला करावं लागतं. त्यामुळे त्यांना हे जे स्किल्स असतात ते गरजेचे असतात अशा अर्थाने आपण म्हणू शकतो फ्लुएन्सी ऑफ स्पीच. आता इनहेरिटेड क्वालिटीज ज्या असतात त्या आपल्याला अनुवंशिकतेने मिळालेल्या असतात. गिफ्ट बाय गॉड, दैवी देणगी या अर्थाने आपण गिफ्ट बाय गॉड असं म्हणू शकतो. इथे आपल्याला
चौथ्या ऑप्शनमध्ये सक्सेस ऑफ वन्स हार्डवर्क दिलेला आहे. दिलेलं वाक्य जर तुम्ही नीट वाचलं तर हा ऑप्शन चुकीचा आहे, हा येत नाही हे तुम्हाला समजेल. त्यामुळे प्रश्नाचं उत्तर सबमिट करण्याच्या आधी चारही ऑप्शन्स वाचायचे. व्होकॅब्युलरीचा हा एक महत्त्वाचा रूल लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्हाला व्होकॅब्युलरीचे प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत, चारही ऑप्शन्स वाचल्याशिवाय तुमचं फायनल आन्सर सबमिट करू नका. क्वेश्चन नंबर 168चा आन्सर आहे ऑप्शन ए. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. आता आपण क्वेश्चन नंबर 169 बघूयात. यात फिल इन द ब्लँक्स विचारलेले आहेत. फिल इन द ब्लँक्समध्ये आपल्याला 2 ठिकाणी फिल इन द ब्लँक्ससाठी एकच ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ज्यावेळेस डबल फिलरचे क्वेश्चन्स असतात त्यावेळेस तुम्हाला किंवा कोणत्याही फिलर असतात म्हणजेच फिल इन द ब्लँक्स असतात, तिथे तुम्हाला वाक्य अर्थपूर्ण होणं खूप गरजेचं असतं. ठीक आहे, जरीही ऑप्शन फिट होतं आहे असं वाटलं तरीही वाक्य अर्थपूर्ण होत आहे ना हे तुम्हाला कन्फर्म करावं लागेल. आणि मगाशी सांगितलं तसं MCQच्या परीक्षांमध्ये सर्व ऑप्शन्सचा विचार केल्यानंतर मगच तुम्ही फायनल आन्सर सबमिट करा. आपल्याला या प्रश्नाचं उत्तर बघण्यासाठी आपण पहिल्यांदा सेंटेन्स वाचूयात. एक्सपर्ट्स हॅव प्रिव्हियसली सेड द डॅम डॅश इन डिसरिपेअर विच डॅश ऑल्सो हॅव लेड टू द ब्रिज. आता इथे आपल्याला काय म्हणायचं आहे की जे एक्सपर्ट्स आहेत त्यांनी आधीच असं सांगितलेलं होतं. आपल्याला इथे लक्षात येत आहे की हा परफेक्ट प्रेझेंट टेन्स आहे. हॅव प्लस सेडचा वापर केलेला आहे आपण आणि हा आपल्यासाठी परफेक्ट प्रेझेंट टेन्स आहे. या वाक्यात त्यांना असं म्हणायचं आहे की त्या एक्सपर्ट्सनी आधीच सांगितलेलं होतं की डॅम नादुरुस्त झालेला होता आणि तो कधीही फुटू शकतो, अशा पद्धतीने त्यांनी आधीच स्टेटमेंट केलेलं होतं. त्यामुळे इथे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला जेव्हा टेन्स वापरायचा आहे इथे हा आपल्याला पास्ट टेन्स वापरणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, फक्त पास्ट टेन्स वापरता आला पाहिजे इतक्या एकाच हिंटवरून तुम्हाला ऑप्शन्स कसे सापडतात ते बघा. ज्यावेळेस मला कळते की आता मला पास्ट टेन्स वापरायचं आहे, ऑप्शन्स बघायला सुरू करायचं. इज हे प्रेझेंट टेन्समध्ये वापरलेलं असतं. कॅन हे जे मॉडल आहे हे सुद्धा प्रेझेंटमध्ये असतं. याचं पास्ट टेन्स आपण कुड करत असतो, बरोबर. आणि हॅज हे सुद्धा आपल्यासाठी एक प्रेझेंट टेन्समधलंच हेल्पिंग वर्ब आहे. आता फक्त इज, कॅन आणि हॅज या गोष्टी ज्या ऑप्शनमध्ये नाही आहेत ते आपलं ऑप्शन असणार आहे. त्यामुळे ऑप्शन ए आपण सिलेक्ट करणार नाही, ऑप्शन बी आपण सिलेक्ट करणार नाही आणि ऑप्शन सी सुद्धा आपण सिलेक्ट करणार नाही. फक्त एकच हिंट तुम्हाला इथे कळणं गरजेचं होतं की आपल्याला पास्ट टेन्समध्ये म्हणजेच भूतकाळातला एखादं हेल्पिंग वर्ब वापरणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण वॉज आणि कुड हे दोन्हीही ऑप्शन्ससाठी सिलेक्ट करणार आहोत. आपण एकदा प्रश्न वाचून बघूयात हे 2 फिल इन द ब्लँक्स वापरून. Experts have previously said that the dam was in disrepair which could also have led to the breach. म्हणजे डॅम नादुरुस्त होता आणि त्याच्यामध्ये फुटण्याची शक्यता आधीसुद्धा होती. ठीक आहे, तो आधीही फुटू शकला असता. ज्यावेळेस आपण कॅनचा वापर करतो त्यावेळेस असणे, शक्य असणे या अर्थाने आपण ॲबिलिटी दाखवण्यासाठी कॅनचा वापर करतो आणि कुड हे त्याचं पास्ट टेन्स आहे. त्यामुळे दोन्हीही ठिकाणी फिट होणारा प्रॉपर ऑप्शन कोणता आहे? ऑप्शन डी. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. क्वेश्चन 170 हा परत एकदा व्होकॅबचा क्वेश्चन आहे. इथे आपण वीकेंड व्होकॅब असा हॅशटॅग वापरतो. आपल्या चॅनलवर आपण जे क्वेश्चन्स पोस्ट करतो त्यामध्ये सॅटर्डे संडेज म्हणजेच वीकेंडला व्होकॅबलरीवरचे क्वेश्चन्स असतात. त्यामुळे मी हा हॅशटॅग क्रिएट केला होता वीकेंड व्होकॅब. आणि बाकी मग मंडे टू फ्रायडे आपण जे ग्रामरवरचे टॉपिक्स असतात त्याबद्दल क्वेश्चन्स पोस्ट करत असतो. हा जो ग्रामरचा टॉपिक आहे हा ॲक्च्युली तुम्हाला आधीच सांगितलेला असतो. त्यामुळे तुम्ही मंडे टू फ्रायडे एखादा पूर्ण टॉपिक व्यवस्थित कव्हर करू शकता. सर्व नियम वाचायचे आणि प्रॅक्टिससाठी मग क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जॉईन करू शकता. सध्या आपण हा प्रश्न बघूयात. सुरुवातीला टीदिंग प्रॉब्लेम्स विचारलेला आहे. चूज द मोस्ट अप्रोप्रिएट मीनिंग ऑफ द फॉलोइंग इडम टीदिंग प्रॉब्लेम्स. आपण ऑप्शन्स वाचूयात. प्रॉब्लेम्स दॅट कॉज डिले इन अन इम्पॉर्टंट प्रोजेक्ट, problems that you cannot avoid, problems at the beginning of a process or activity, problems that cannot be neglected. आता ॲक्च्युली आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की टीदिंग प्रॉब्लेम्स, इथे आपल्याला सगळीकडे प्रॉब्लेम्सच आहेत, पण आपल्यासाठी जर उशीर झालेला आहे का आपण ते अवॉइड करू शकत नाही, निग्लेक्ट करू शकत नाही या अर्थाने विचारले. ते कळण्यासाठी सुरुवातीला एक गोष्ट लक्षात घ्या. ज्यावेळेस आपल्याला आपली जी लहान बाळं असतात त्यांना जेव्हा दात येतात त्यावेळेस आपण त्यांना काय म्हणतो? कट अ टीथ, ओके, किंवा कट अ टूथ
असं म्हणत असतात, म्हणजे दात पहिल्यांदा आला आणि त्यावेळेस त्यांना भरपूर प्रॉब्लेम्स येतात. यावरून टीदिंग प्रॉब्लेम्स ही एक म्हण असते, ती म्हणजे ज्यावेळेस एखादी गोष्ट सुरू होत असते त्यावेळेस त्या गोष्टीचा त्रास होतो, अडचणी येतात, त्या अर्थाने ही म्हण वापरलेली असते. त्यामुळे ऑप्शन सी आपण आपला आन्सर म्हणून सिलेक्ट करूयात. क्वेश्चन नंबर 170चा आन्सर आहे ऑप्शन सी. जेव्हा सुरुवातीला एखाद्या ॲक्टिव्हिटीच्या किंवा एखाद्या प्रोसेसच्या सुरुवातीला ज्यावेळेस आपल्याला अडचणी येतात, त्या अडचणींना आपण टीदिंग प्रॉब्लेम्स म्हणतो. काही दिवसांनी, काही काळाने त्या सुरळीत सुद्धा होतात, त्या अडचणी पुन्हा उद्भवत नाहीत, पण अगदी सुरुवातीला आलेल्या अडचणी या अर्थाने टीदिंग प्रॉब्लेम्स असं आपण वापरत असतो. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. क्वेश्चन 171 यामध्ये विचारलेला आहे, फाइंड द मोस्ट अप्रोप्रिएट सिनोनिम फॉर डायव्हर्जन्स. ओके, आता हा शब्द आहे, याचा तुम्हाला काहीही अर्थ माहिती नाही आहे, पण ॲक्च्युली आपण एक गेस करू शकतो की डायव्हर्जन्स म्हणजे काय. ॲक्च्युली आता आपल्याला ऑप्शन्स बघावे लागतील. सुरुवातीला एसेंट म्हणजे काय, संमती देणे, बरोबर. टेस्टिमोनी याचा अर्थ असतो साक्ष किंवा पुरावे. आता आपण टेस्टिमोनियल्स वगैरे म्हणतो ना, याचा अर्थ की तुम्हाला एखादं स्टेटमेंट द्यायचं असतं. सो तुम्ही साक्ष किंवा स्टेटमेंट एखाद्या गोष्टीच्या सपोर्टमध्ये केलेलं असेल त्याला आपण टेस्टिमोनी म्हणतो. आणि रिव्हिलेशन, स्पेलिंग नीट बघून घ्या, रिव्हेलेशन स्पेलिंग आहे. ॲक्च्युली आपण रिव्हील हा शब्द ऐकलेला असतो. रिव्हील म्हणजे जाहीर करणे, उघड करणे, आणि जेव्हा आपण रिव्हेलेशन म्हणतो त्यावेळेस इथे ए येत नाही. हा फरक आहे, थोडासा समजून घ्या. तुमचे मी ज्यावेळेस सिनॉनिम्स बघत आहे तिथे आपण स्पेलिंग्सचा कसा अभ्यास करायचा ते सुद्धा मी सांगत आहे, त्यामुळे स्पेलिंग्सचा सुद्धा तुमचा अभ्यास होत आहे. मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा मी स्पेलिंगचे काही रूल्स सांगितलेले होते, तो लेक्चर तुम्ही बघू शकता. आता आपण ऑप्शन डी बघूयात. ऑप्शन डी मध्ये काय दिलेलं आहे, रेप्युडिएशन. परत एकदा एक गोष्ट लक्षात घ्या, रेप्युडिएशन हे स्पेलिंग पूर्णपणे वेगळं आहे. रेप्युटेशन हा शब्द तुम्ही ऐकलेला असतो. एखाद्याचं रेप्युटेशन म्हणजेच काय, प्रतिष्ठा आपण असं म्हणतो. रेप्युटेशन किंवा मग मान मरातब असं जे म्हणतात ते. आणि इथे रेप्युडिएशन विचारलेलं आहे. रेप्युडिएशन म्हणजे एखाद्या गोष्टीचा अस्वीकार करणे. ठीक आहे, हे या शब्दांचे अर्थ आहेत. तुम्हाला फक्त एका शब्दाचा अर्थ सांगण्यासाठी आपण बाकीचे चारही ऑप्शन्स बघितलेले आहेत, आणि या ऑप्शन्स थ्रू आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे ऑप्शन सी जो आहे तो यासाठी सिनॉनिम आहे. रिव्हील करणे, उघड करणे, जाहीर करणे, त्याच अर्थाने डायव्हर्जन्स हा शब्द सुद्धा वापरलेला आहे. क्वेश्चन नंबर 171चा आन्सर लिहून घ्या, ऑप्शन सी. आता आपण आजचा जो होमवर्क क्वेश्चन आहे तो बघूयात. आजच्या लेक्चरमध्ये ॲक्च्युली आपण कॉम्प्लिमेंटरी हा शब्द बघितलेला आहे, आणि इथे मी अपोजिट वर्ड काय आहे हे विचारलेलं आहे. सेंटेन्स वाचूयात सुरुवातीला. विच ऑफ द फॉलोइंग इज अपोजिट इन द मिनिंग ऑफ वर्ड कॉम्प्लिमेंटरी. कॉम्प्लिमेंटरीचे विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. फ्लरिशिंग, कॉंग्रॅच्युलेटरी, डेरोगेटरी, ॲडमायरिंग. या चारीपैकी कोणतं ऑप्शन करेक्ट असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपली जी व्होकॅब्युलरीची सिरीज चालू आहे त्यामध्ये तुमचं पार्टिसिपेशन खूप गरजेचं आहे, कारण जोपर्यंत तुम्ही प्रश्न त्यांची उत्तरं शोधणार नाही, वेगवेगळे प्रश्न ऐकणार नाहीत, जोपर्यंत तुमच्या कानावरती वेगळे शब्द पडत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टींचा सराव होणार नाही. व्होकॅब्युलरी हा पार्ट फक्त शिकवून गरजेचं नाही आहे, तिथे तुम्हाला सेल्फ स्टडी आणि सेल्फ प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, त्यामुळे काही गोष्टी, काही शब्द तुमच्या कानावर पडत राहतील, पण तुम्ही स्वतःहून सुद्धा सर्च करायला सुरुवात करा. टर्कोमॅन्स हा जो आपला एकदम सुरुवातीला बघितलेला प्रश्न होता तो सुद्धा अशाच संबंधात वापरलेला आहे. तुम्ही फक्त एका शब्दाचं जेव्हा ऑपोजिट शोधत आहात, तुम्हाला इनडिरेक्टली सिनॉनिम्स मिळत असतात, त्यावरती थोडंसं लक्ष ठेवा. सध्या सगळेजण परीक्षेची तयारी करत आहेत, पण त्यांना सगळ्यांना एकच चिंता आहे, ती म्हणजे व्होकॅब्युलरीचा अभ्यास कसा करायचा. तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये ग्रामर सेंटरवरती जे काही व्होकॅब्युलरीचे लेक्चर्स घेतले जातील त्याचा 100% फायदा होणार आहे येणाऱ्या परीक्षेमध्ये, कारण आपण जे प्रश्न फ्रेम करत असतो, जे प्रश्न आपण सॉल्व्ह करत असतो, त्या प्रश्नांमध्ये तुम्हाला फक्त प्रश्नाचं उत्तर कसं आलं इतकंच न सांगता बाकीचे ऑप्शनसुद्धा डिस्कस केलेले असतात. त्यामुळे तुम्हाला निश्चितच व्होकॅब्युलरीचे लेक्चर्स फायदेशीर ठरतील. आपली टेन्सची सुद्धा सिरीज चालू आहे. आता ही व्होकॅब्युलरीची सिरीज चालू केलेली आहे, आणि येत्या 2-3 दिवसांमध्येच आपण आपल्या ग्रामरचे टॉपिक वाईज सिरीजसुद्धा चालू करत आहोत. येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आणि आपला चॅनल ग्रो व्हावा यासाठी तुम्ही तुमच्या फ्रेंड्ससोबत हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण उद्याच्या लेक्चरमध्ये भेटूयात. थँक्यू.